नमस्कार. संध्यास किचनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पनीर मखानाची भाजी कशी करायची ते बघूया आणि तेही खूप सोप्या पद्धतीने. हॉटेलसारखीच स्वादिष्ट अशी भाजी आपण आज घरीच बनवणार आहोत. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे पॅनमध्ये आपण थोडं तेल टाकून घेतलेलं आहे आणि आता आपण यामध्ये मखाने भाजून घेऊ. 2 ते 3 मिनटं आपल्याला मंद आचेवर हे मखाने भाजून घ्यायचे आहे. खूप छान असे खरपूस भाजले जातात. आणि मखाने कसे भाजले व किती चांगले भाजले आहेत हे आपण असे हाताने फोडून बघायचे. असे जर आपले हाताने तुटले तर समजून जायचं की आपले मखाने भाजून तयार झालेले आहेत. आपण आता एका पॅनमध्ये कांदा भाजून घेऊ. मखाण्याचा मसाला आपण भाजून घेऊ. एक मोठा कांदा घेतलेला आहे आपण इथे बारीक काटून. थोडं तेल टाकून घेऊ आपण आणि छान असा कांदा आपण भाजून घेऊ. खूप साधी सोपी रेसिपी आहे आणि खूप सोप्या पद्धतीने आपण ही भाजी आज बनवणार आहोत आणि खूप स्वादिष्ट अशी चवीला सुद्धा लागेल. आपण इथे या कांद्यामध्ये 5-6 लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहे आणि एक छोट्या आकाराचा टोमॅटो बारीक करून या कांद्यामध्येच आपण भाजून घेणार आहोत. आपला हा कांदा आणि टोमॅटोचा मसाला भाजून झालेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये याला थंड होण्यासाठी ठेवून देऊ आणि ह्याच तव्यावर आपण थोडं खोबरं भाजून घेऊ आणि ते सुद्धा आपण या मसाल्यांमध्ये टाकून घेऊ. 2 चमचे धनेपूड आपण यामध्ये टाकू. अर्धा चमचा जिरे आणि लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकून घ्या. इथे 2 चमचे लाल तिखट टाकून घेतलेलं आहे आणि आता आपण हे मिक्सरमधून वाटून घेऊ. अशी पेस्ट आपल्याला याची मसाल्यांची करायची आहे. आता आपण इथे कढाईमध्ये 2 पळी तेल टाकून घेतलेलं आहे आणि अद्रक लसूणची पेस्ट आपण यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता हा वाटलेला मसाला आपण या पेस्टमध्ये टाकून घेऊ. मसाला आपल्याला मंद आचेवरच भाजून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला छान असा भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये हा खडा गरम मसाला टाकलेला आहे. 24 गरम मसाल्यांचा मसाला आपण हा तयार केलेला आहे तो टाकलेला आहे आणि लाल तिखट टाकलेला आहे आपण सुहानाचा हे रंग येण्यासाठी. आपण खडे मसाले असे घेतलेले नाही आहेत, त्याची बारीक पूड केलेली आहे तेच घेतलेले आहे आणि हे 3 ते 4 तुकडे आपण पनीरचे इथे असे कुस्करून टाकून घ्यायचे आहे मसाल्यांमध्ये आणि बाकीचं पनीर आपण तळून घेतलेलं आहे. 100 ते 150 ग्रॅम आपलं पनीर आहे. आणि आता आपण हे तळलेलं पनीर या मसाल्यांमध्ये सोडून देऊ म्हणजेच टाकून घेऊ आणि मखानेसुद्धा आपण आताच टाकून घेणार आहोत.
आणि हे आता एकजीव होईपर्यंत आपण मिक्स करून घेऊ. आणि 1-2 मिनटं आपण तेल सुटेपर्यंत हे झाकण ठेवून देऊ. बघा आपल्या मसाल्यांना तेल सुटलेलं आहे आणि सुगंध खूप छान येतो आहे. आपली ही भाजी हॉटेलसारखीच होणार आहे. आता आपण इथे कसुरी मेथी घेतलेली आहे थोडी, ती अशी दोन्ही हातांनी कुस्करून घ्यायची आणि या मसाल्यांमध्ये टाकायची. कसुरी मेथीने खूप छान असा चव येते भाजीला. आता आपण मसाला वाटलेला होता त्याच भांड्यामध्ये थोडं पाणी घेतलेलं आहे आणि ते आपण या मसाल्यांमध्ये टाकून घेतलेलं आहे. बघा अशीच आपल्याला याची घट्ट अशी भाजी करायची आहे. आणि तुम्हाला जर हवं असल्यास तुम्ही थोडं पाणी आणखीन सोडू शकता, पण इथे एवढंच पाणी हवं आहे आपल्याला, कारण आपल्याला रेस्टॉरंटसारखीच करायची आहे. आणि इथे आपण थोडं चवीपुरतं मीठ भाजीमध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपण परत 1-2 मिनटं हिला उकळी येईपर्यंत झाकण ठेवून शिजून घेऊ. बघा आपल्या भाजीला उकळी आलेली आहे. आणि आता आपण बारीक कापलेला कोथिंबीर यामध्ये टाकून घेऊ. खूप छान अशी भाजी तयार झालेली आहे. आणि आपण झाकण ठेवलं 1-2 मिनटातच आपले मखानेसुद्धा शिजून जातात, त्यांना जास्त वेळ लागत नाही. तुम्ही पाहू शकता खूप छान अशी भाजी आपली तयार झालेली आहे. आणि रेस्टॉरंटसारखीच ह्या भाजीलासुद्धा चव येते, म्हणून तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका चटपटीत रेसिपीबरोबर.